आयकॉन वर क्लिक करा। आंदोलन करत्या कार्यकर्त्यांवर ज्या महाराष्ट्रातील लोकांनी पोलिसांनी लाठीचार्ज केलाय, मी सांगू इच्छितो की मागच्या 20 ते 25 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आरक्षण मागत आहे आणि आरक्षणासाठी शेकडो जणांनी आतापर्यंत बलिदान दिले आहे। मागच्या 15-20 दिवसापूर्वी मागच्या महिन्यामध्ये अधिवेशन चालू असताना नांदेडमध्ये एका कार्यकर्त्याने उपोषण केलं होतं। माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी सभागृहात आवाज उठवला, त्याच वेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की यावर तत्काळ कारवाई करण्यात येईल। परंतु आता या कालची घटना घडली, त्या गावामध्ये जर एखादा कार्यकर्ता लोकशाही पद्धतीने घरी आंदोलन करत असेल, उपोषण करत असेल आणि तिथे जर लाठीचार्ज होत असेल, तर ही महाराष्ट्रात चाललेली हुकुमशाही आहे। आणि त्यावर फडणवीस म्हणतात, म्हणजे विशेष म्हणजे काँग्रेसचं सरकार असताना जे मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं होतं, परंतु भाजपच्या पुरस्कृत लोकांनी कोर्टात जाऊन ते मराठा आरक्षण रद्द केलं, त्याचा सगळ्यापर्यंत आम्ही निषेध करतो। हे भाजपचे लोक हे दुट्टबी भूमिका घेत आहेत, एकीकोणा गोड बोलत आहेत आणि दुसरीकोण कुठला विरोध करून ते आरक्षण रद्द करत आहेत। देवेंद्र फडणवीस अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे की महाराष्ट्राला असा गृहमंत्री भेटला, कारण ज्या शेकडो महिलांवर शेकडो आंदोलनकर्त्यांवर अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला आणि ते म्हणतात की आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली म्हणून आम्ही आम्हाला लाठीचार्ज करावा लागला, ही खोटी गोष्ट आहे। आणि हे आंदोलन दडपण्यासाठी हे खूप मोठं षडयंत्र केलं गेलं आहे असं मी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करतो। मराठा आंदोलकांवर अमानुष हल्ला झाला, त्याचा आम्ही काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध करतो। आणि हे सरकार कसं मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे हे काल लक्षात आलं आणि याचा सर्व नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी त्याचा फडणवीस आणि हे थांबणार नाही, हे अतिशय तीव्र आंदोलन होईल। आम्ही आरक्षण मिळवत आम्ही लाखो लोकांचे मोर्चे काढले, अतिशय शांततेने काढले। मराठा समाजाने कधीही आंदोलनामध्ये अतिशय प्रामाणिकपणाने शांततेने आंदोलन केलेलं आहे, कुठेही त्याच्यामध्ये लोकांना त्रास होईल असं कधीही वागले नाहीत। परंतु आता यांना लक्षात आलं की हे काही करत नाहीत, आता त्यामुळं त्यांच्यावर हल्ला कराव आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ नये आणि मराठा समाजामध्येच कसं वाद निर्माण कराव अशी हे सरकारची भावना आहे। त्यामुळे मी फडणवीस सरकार आणि शिंदे सरकार हे दोघांनाही शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांना राजीनामा द्यावा असे सगळी मागणी करतो।